नमस्कार. मनीषा, आत्ताच आषाढ सरलाय आणि श्रावणाला नुकतीच सुरुवात झालेली आहे. नागपंचमीचा सण सुद्धा आत्ताच झालाय. आता आपण काय नवीन करायचंय? काय बरं करूयात, विचार करावा लागेल. तर आषाढी एकादशी याच्यासाठी भक्तांना पांडुरंगाची ओढ लागलेली असते. तर पूर्वीच्या काळी काय व्हायचं ताई माहिती का, की मुलींचे लग्न खूप लहान वयात व्हायची. मग त्यांना माहेरची ओढ लागलेली असायची. आणि मग आषाढ संपल्यानंतर जसं श्रावण सुरू झाला की पहिलाच सण येतो तो नागपंचमी. तर हा नागपंचमी सण जो आहे तो नवीन नववधूंसाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. कारण त्यांना थोडंसं लहान वयात सासरी खेळणं, बागडणं, गप्पा गोष्टी करणं यावर थोड्याशा मर्यादा येतात. म्हणजे त्या घाबरायच्या. मग त्यांना असं वाटायचं की आपण कधी एकदा माहेरी जाऊ. मग नागपंचमी आणि त्याच्यानंतर राखी पौर्णिमा. मग त्या माहेरी आल्या की मैत्रिणींना भेटणं, नागपंचमीच्या दिवशी मग पूजा करायला जाणं, वारुळाला जाणं, मग फेर धरणं, फुगड्या, झोके खेळायचे, मैत्रिणीची चेष्टा मस्करी, आणि राखी पौर्णिमेला भावाला राखी बांधायची. असं त्यांचं बरोबर त्या पद्धतीने होऊन जायचं. तर मग आपण असं करूयात का, नागपंचमी, रक्षाबंधन हे जसे सण आपल्याला खूप महत्त्वाचे वाटतात. मग तू एखादी आपली तुला कविता आठवते का लहानपणची, की ती एक म्हणजे नववधूला ओढ लागलेली माहेरची, तर घाल घाल पिंगा वाऱ्या. तर मग तू तुझ्या गोड आवाजात ती आम्हाला म्हणून दाखव. हो, नक्कीच. आपल्याला शालेय पाठ्यपुस्तकात 5वीला असताना ही कविता होती. हो, नक्कीच म्हणूयात. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी म्हण खंतावत. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी म्हण खंतावत. विसरली का ग भादव्यात वर्ष झालं, माहेरीच्या सुखाला ग मन आजवल, माहेरीच्या सुखाला ग मन आजवल. फिरून फिरून साय येई जीव वेडावतो, चंद्रकळेचा ग शेव ओला चिंबवतो, चंद्रकलेचा ग शेव ओला चिंबवतो. काळ्या कपिलेची नंदा फोड कर फार, हुंगू हुंगुनिया करी कशी ग बेजार, हुंगू हुंगुनिया करी कशी ग बेजार. परसात पारी जातकाचा सडा पडे, कधी फुल विसायला नेशील तू गडे. परसात पारी जातकाचा सडा पडे, कधी फुल विसायला नेशील तू गडे. कपिलीच्या दुधावर मऊ दाट साय, माय
माझ्यावर दाट जशी तुझी माय, माया माझ्यावर दाट जशी तुझी माय. आले भरून डोळे पुन्हा गळानी दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. धन्यवाद. खूपच सुंदर. धन्यवाद.